क्वेश्चन क्लिअर झालंय सर्वांना? काय सांगितलेलं लक्षात आलेलं आहे का? काय विचारलेलं आहे ते? हा बोला. रेशो फाइंड आउट करताना आपण डायरेक्ट दोन काय क्वांटिटीज कम्पेअर करत असतो. म्हणजे आता जसं आपण सेक्स रेशो घेतो त्यावेळेस फिमेल पॉप्युलेशन डिवायडेड बाय मेल पॉप्युलेशन करतो रेशो कॅल्क्युलेट करताना. रेट्स गुड. कॅल्क्युलेट करताना ते म्हणजे आता आपण क्रूड बर्थ रेट घेतला तर त्या इयर मधले बर्थ्स किती झालेत ते डिवायडेड बाय मिड इयरचं पॉप्युलेशन असं करतो. म्हणजे टोटल पॉप्युलेशनचे करस्पॉन्डिंग अंडर रिस्क आपण हे कन्सिडर करत असतो. सो फॉर द रेट. ओके गुड. आता हे टर्मिनॉलॉजी काय विचारत आहे किंवा काय वगैरे, तर पुन्हा पुन्हा त्याच टर्मिनॉलॉजी आपल्याला युज करायचं आहे. फक्त आपला जो डिनॉमिनेटर जो आहे, न्यूमरेटर जो आहे, तो पार्ट आपला चेंज होत जातो. ओके. सो मॉर्टॅलिटीचा पार्ट आपण ज्यावेळी बघणार आहे त्यावेळी ऑब्व्हियसली मॉर्टॅलिटी ही ऑल ओव्हर एज मध्ये सेम आहे का? डेथ रेट जो आहे तो ऑल ओव्हर एज मध्ये सेम आहे का? नाही. ओके. सो डिफरंट आहे. बाकीचे हे प्रेझेंट आहेत. सो सर्वांनी आन्सर द्यायचं आहे. ओके. सो डिफरंट म्हणजे काय? साधारणतः तुम्ही जर ऑब्झर्व केलं तर लक्षात येईल की बिलो 1 इयर डेथ रेट हा हाय आहे. म्हणजे आपण त्याला जर पॉप्युलेशन स्टडीज मध्ये जर टर्मिनॉलॉजी म्हणत असेल तर इन्फंट फर्टिलिटी इन्फंट मॉर्टिलिटी रेट जो आहे तो हाय आहे. सो बिलो 1 इयर साठी. त्यानंतर साधारणतः चाइल्डहुड जो पार्ट आहे त्याच्यामध्ये सुद्धा मॉर्टिलिटी पुन्हा परत ऑब्झर्व होते आपल्याला. आफ्टर दॅट द फिफ्थ इयर ऑर 10 इयर्स ती मॉर्टिलिटी थोडीशी स्टेबल होते. आणि त्यानंतर आपल्याला ऑब्झर्व होते ते कुठे होते? आफ्टर 50 इयर्स. म्हणजे हे जर आपण ग्राफिकल प्रेझेंटेशन जर पाहायचं असेल तर ते ग्राफिकल प्रेझेंटेशन हे जे शेप मध्ये आपल्याला हे ऑब्झर्व होत असतं. सो करस्पॉन्डिंग मॉर्टिलिटी स्टडी करत असताना ह्या सर्व गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे. ऑब्व्हियसली आपल्याला क्रूड बर्थ डेथ रेट आपण फाइंड करतो. त्यानंतर करस्पॉन्डिंग एज स्पेसिफिक मॉर्टिलिटी रेट आपण फाइंड करणं गरजेचं आहे. आता एज स्पेसिफिक मॉर्टिलिटी रेट फाइंड करत असताना पुन्हा परत दोन पार्ट येतात. ऑब्व्हियसली ऍज अ जेंडर वाईज मेल साठी फिमेल साठी सुद्धा आपल्याला मॉर्टिलिटी रेट फाइंड करता येतो. ओके. सो देन आफ्टर दॅट मॉर्टिलिटी मध्ये इन्फंट मॉर्टिलिटी ज्यावेळी आपण फाइंड करतो त्यावेळी लेस दॅन 1 इयर चाइल्ड जे आहे त्यांची करस्पॉन्डिंग डेथ काउंट केली जाते. आणि त्याच्यामध्ये करस्पॉन्डिंग फॅक्टर जो आहे तो ऑब्व्हियसली 2 टाइप्सचं डिनॉमिनेटर घेतले जातात. एक म्हणजे टोटल पॉप्युलेशन किंवा करस्पॉन्डिंग सेकंड वन जे आहे ते करस्पॉन्डिंग चाइल्ड बेरिंग वुमन किंवा मॅरिड वुमन हा फॅक्टर तिथं घेतला जातो. सो अशा पद्धतीने आपण ह्या व्हॅल्यूज आपण कॅल्क्युलेट करतो आणि त्यानुसार पर्टिक्युलर त्याचं नेम चेंज होतं आणि त्यानुसार यंदा त्याचा फॉर्म्युला चेंज होतो. त्याचबरोबर आपण जे रेट्स फाइंड करतो तो पर 1000 पर 100 किंवा पर 1 लाख ही क्वांटिटी सुद्धा आपल्याला इम्पॉर्टंट आहे. सो कोणताही रेट जो आहे तो पर 100 साठी काउंट केलेला आहे का पर 1000 साठी काउंट केलेला आहे का पर 1 लाख साठी काउंट केलेला आहे हे सुद्धा ऑब्झर्व करणं गरजेचं आहे. आतापर्यंत पर लॅकचा रेफरन्स आलेला नव्हता, परंतु मॉर्टिलिटीमध्ये पर लॅकचा रेफरन्स येणार आहे. त्यामुळे मी पर लॅक हा वर्ड इथे यूज केलेला आहे. जे आतापर्यंत आपण जे काही रेट्स पाहिले ते 100 असतील किंवा 1000 साठी असतील ह्याचं सुद्धा स्पेसिफिकेशन मध्ये आपण डिटेल्स मध्ये पाहिलेलंच आहे. ओके. तर सुरुवात करण्याबद्दल अटेंडन्स द्या. वन 102 प्रेझेंट सर. 103 प्रेझेंट सर. 4 5 प्रेझेंट सर. 6 7 8 9 प्रेझेंट सर. 10 प्रेझेंट सर. 11 प्रेझेंट सर. 12 प्रेझेंट सर. 13 14 प्रेझेंट सर. 15
Present, sir. 16, Present, sir. 17, 18, 19, Present, sir. 20, Present, sir. 21, Present, sir. 22, Present, sir. 23, Present, sir. 24, 25, Present, sir. 26, Present, sir. 7, Present, sir. 28, Present, sir. 29, Present, sir. 20, 30, 31, Present, sir. 32, Present, sir. 33, Present, sir. 34, Present, sir. 35, Present, sir. 36, 37, Present, sir. 39, 38, 39, Present, sir. 40, Present, sir. 41, Present, sir. 42, Present, sir. 43, Present, sir. 44. Present, sir. Sir, 4 number. 4 number. Okay. स्क्रीन विजिबल आहे. Yes, sir. Yes, Okay. sir. So बेसिक मेजर्स ऑफ मॉर्टिलिटी अँड लाईफ टेबल्स कन्स्ट्रक्शन हा पार्ट आपला आजच्या लेक्चर मध्ये पाहायचा आहे. So mortality analysis is one of the most important branches of demographic studies and is the one with which demographers have been engaged for very beginning of any systematic study of human population. Obviously, ultimately जर ह्युमनच्या बाबतीमध्ये आपण जर बघत असेल तर डेथ हा एक मोठा पार्ट आहे की ज्याच्यानंतर ह्युमनचं लाईफ जे आहे ते एंड होतं. सो कोणती व्यक्ती जी जन्मानंतर ते डेथ तर होणारच आहे, परंतु डेथ होत असताना त्याच्यामध्ये कशा पद्धतीने लाईफ ही इन्क्रीज करता येईल ह्याच्यासाठी ऑल वर्ल्ड जे आहे ते वर्कआउट होत आहे. सो आपण व्हेरी वेल अवेअर आहोत की कशा पद्धतीने लाईफ इन्क्रीज करण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. मग ते मेडिकल फॅसिलिटीज असतील किंवा आणखीन कोणत्या गोष्टी असतील किंवा जस्ट आपण आता जर कोवॅक्सिनचं म्हणजे व्हॅक्सिनेशन जे चालू आहे हे इट्स पार्ट ऑफ द इन्क्रीज ऑफ लाईफ, म्हणजे कोणत्याही डिसीज पासून आपलं प्रिव्हेंटेशन व्हावं, आपलं त्याच्यापासून संरक्षण व्हावं याच्यासाठी आपण घेतलेली ही काळजी ही या दृष्टिकोनातून पाहिली जाते. ओके. सो दिस बॅच डील्स विथ द डेमोग्राफिक इव्हेंट ऑफ डेथ. बेसिक टर्मिनॉलॉजी आहे ती थोडीशी इन्फॉर्म करण्यासाठी आहे. आता याचा यूज कुठे होतो तर ऍक्च्युअली
मध्ये मॅक्झिमम टाइम याचा यूज केला जातो ऍक्च्युअली ड्युरिंग द 18th अँड 19th सेंचुरीज. सो मॉर्टॅलिटी रिसिव्ड मच अटेन्शन फ्रॉम द ऍक्च्युअलीज. कधीपासून? जवळपास 1800 ते 1900 सेंचुरीज ज्या आहेत त्या तिथून त्याच्याकडे मोस्ट ऑफ द हायलाइटेड पार्ट हा केलेला आहे. ओके. After that, thus technique for analysis the mortality have a longer history and are more developed than those for analyzing fertility. So fertility हा एक फॅक्टर जो आहे तो fertility मध्ये कसं होतं की डिफरंट ग्रुपसाठी वगैरे आपण fertility चेक करत असतो. सो वुमन हा त्यामध्ये मेन इम्पॉर्टंट पार्ट आहे. त्यामध्ये एज ग्रुप्स वगैरे हा सर्व पार्ट आहे. त्याच पद्धतीप्रमाणे आपल्याला डेथ साठी सुद्धा आपल्याला पाहणं गरजेचं आहे. सो सिन्स डेथ इज अ बायोलॉजिकल फिनॉमिना दॅट ऑकर्स जस्ट वन्स to each individual, the analysis is simpler than say the study of the fertility wherein the event of birth can occur with varying frequency among women. So पर्टिक्युलर वुमनचं जर डील केलं तर आपल्याला बर्थ जे आहेत ते मोर दॅन 1-2 वगैरे हे ऑफर होऊ शकतात, परंतु इंडिव्हिज्युअलच्या बाबतीमध्ये आपण जर विचार केला तर फक्त आणि फक्त डेथ ही वन्स टाइमच ऑफर होते. So in this chapter, we discuss the basic measures generally used in mortality analysis. The main objective of this chapter to introduce the concept notations, computational procedure, and application of the life tables. So life tables संदर्भात सुद्धा आपण इथं डिस्कस करणार आहे. After that, first one जो रेट आहे तो क्रूड डेथ रेट. सो ऍज युजल आपला फॉर्म्युला नोन आहे की डेथ इन इयर पॉप्युलेशन ऍट मिड इयर इंटू 1000. सो क्रूड डेथ रेट जो आहे तो पर 1000 साठी आपण काउंट करतो. So crude death rate does not measure the risk of dying for a person in a population in the probabilistic sense. तिथं प्रोबेबिलिस्टिक सेन्स का घेत नाही तर कारण की आपण पॉप्युलेशन ऍट मिड इयर म्हणजे ऑल पॉप्युलेशन हे आपण कन्सिडर करतो. सो नोट दॅट द डिनॉमिनेटर युजेस द टोटल पॉप्युलेशन विथ व्हॅरिंग रिस्क. टोटल पॉप्युलेशन इथं कन्सिडर करतो त्यामुळे पर्टिक्युलरली प्रोबॅबिलिटी रिस्क जो काही सेन्स आहे तो आपल्या इथं ऑकर होत नाही. सो दिस मेजर इज जनरली अ पुअर इंडिकेटर ऑफ मॉर्टॅलिटी ऍज इट डज नॉट टेक एज स्ट्रक्चर इन टू अकाउंट. सो एज स्ट्रक्चर इथं कोणत्याही पद्धतीने कन्सिडर केलं जात नाही, त्यामुळे हे जे मेजर आहे हे पुअर मेजर आहे असं आपण इथं सांगू शकतो. आफ्टर दॅट क्रूड डेथ रेटच्या बाबतीमध्ये आणखीन जर स्पेसिफिकेशन द्यायचं असेल तर द नंबर ऑफ डेथ इज लार्जली अ फंक्शन ऑफ साईज अँड द एज सेक्स स्ट्रक्चर. आता नंबर ऑफ डेथ हे कशावरती डिपेंड आहे तर ते साईज जी प्रेझेंट असणार आहे पॉप्युलेशनची आणि ऑब्व्हियसली एज सेक्स स्ट्रक्चर जे आहे ह्या दोन गोष्टी पॉप्युलेशनचे तिथं इफेक्ट होतात. ओके. द रिस्क ऑफ डाईंग in general is high in infant and childhood ages, decline drastically thereafter up to age 20. So age 20 पर्यंत डिक्लाइन होतं and then rises slowly but steadily, increasing sharply at age above 50. सो हे ग्राफिकल जर आपल्याला जर हे प्रेझेंट करायचं असेल की करस्पॉन्डिंग चाइल्डहुड मध्ये आपला रेट जो आहे तो जास्त ऑब्झर्व होतो, त्यानंतर थोडासा कमी होतो, त्यानंतर 50च्या नंतर इन्क्रीज होतो. हा जो ग्राफिकल प्रेझेंट येणार आहे तो दिस टाइप ऑफ कर्व नोन ऍज अ रिव्हर्स जे शेप्ड कर्व. तर रिव्हर्स जे शेप्ड कर्व हा तुम्हाला इथं ऑब्झर्व होतो. ओके. इज कॅरेक्टरिस्टिक ऑफ एज पॅटर्न ऑफ मॉर्टॅलिटी इन ऑल पॉप्युलेशन. हे ऑल पॉप्युलेशन जनरल साठी, मग इंडियाचं असो किंवा वर्ल्डचं असो कोणत्या ह्याच्यासाठी असेल हे कॅरेक्टरिस्टिक आहे ऑल पॉप्युलेशन साठी. सो मेनी डेव्हलपिंग कंट्रीज विथ हायर मॉर्टॅलिटी लेवल्स ऍट एव्हरी एज शो अ लोअर क्रूड डेथ रेट दॅन डेव्हलप्ड कंट्रीज. सो डेव्हलपिंग कंट्रीचा क्रूड डेथ रेट जो आहे तो लोअर कशापेक्षा आहे डेव्हलप्ड कंट्रीपेक्षा, बिकॉज फॉर्मर हॅव अ मच लार्जर प्रोपोर्शन ऑफ देअर पॉप्युलेशन ऍट यंगर एजेस ड्यू टू हाय फर्टिलिटी. सो याच्यामध्ये यंगर एजचं पॉप्युलेशन जे आहे ते मेजर असल्याचं, त्यामुळे ऑब्व्हियसली तिथं डेथ रेट जो आहे तो कमी आहे. म्हणजे बाय एक्झाम्पल इंडिया ऑल्सो वन ऑफ द डेव्हलपिंग कंट्रीज. तर आपल्या इथं इंडियाला सुद्धा आपण म्हणतो की यंगरचं कंट्री आहे असं संबोधलं जातं. सो ऑब्व्हियसली ज्यावेळी यंगर्स हे तुमचे मेजर प्रेझेंट असतील त्यावेळी डेथ रेट हा तुमचा कमी असणार आहे. सो डेव्हलपिंग कंट्रीमध्ये डेथ रेट हा कमी ऑब्झर्व होतो as compared to the developed. Okay. Curical factor in the study of the mortality is to take account its variation by age. So age variation घेणं गरजेचं आहे. आता इथे करस्पॉन्डिंग 6.6 per 1000 क्रूड डेथ रेट फॉर केरळा 2001 साठी इथं
दिलेला आहे हा बाय युजिंग द टेबल 6.1 केला तो टेबल सुद्धा मी नेक्स्ट स्लाइड मध्ये दिलेला आहे. ओके, तो एज स्पेसिफिकेशन डेथ रेट जो आहे हा फाईन करत असताना ऑब्व्हियसली एज हे कन्सिडर केलं जाणार आहे. सो age, the death rates may vary not only by age but differently from the two sexes. The age specific rates for males and females separately are the commonly used specific rates. So obviously age specification death rate find करत असताना आपण मेल आणि फिमेल साठी सुद्धा सेपरेटली फाईन करू शकतो. सो एज स्पेसिफिकेशन रेट x2 x plus n एज ग्रुप साठी x2 x plus n एज ग्रुप साठी फाईन करण्यासाठी फॉर्म्युला जो आहे तो number of deaths between the x2 x plus n in the year and त्यानंतर number of persons aged between the x and x plus n at the middle of the year. So हे जे आहेत हे मेजर पिरियडिक आहे का कोहरट आहे? बोला, हे जे मेजर फाइंड करत आहे पिरियडिक मेजर आहे का कोहरट मेजर आहे? क्वेश्चन क्लिअर झालेला आहे का? एज स्पेसिफिकेशन डेथ रेट जो आपण फाइंड केलेला आहे हे मेजर हे पिरियडिक आहे का करस्पॉन्डिंग कोहरट आहे? बोला पटकन. कोहरट मेजर आणि पिरियडिक मेजर असे दोन मेजर्स आहेत हे नोन आहे का? हो सर. बरोबर. सो जे आता मेजर फाइंड केलेलं आहे ते कोहरट आहे का पिरियडिक आहे? लास्ट वन लेक्चर मध्ये आपण कोहरट मेजर विषयी आपण डिस्कस केलेलं आहे. बरं, कोहरट मध्ये काय असतं आणि पिरियड मध्ये काय असतं, कोणत्या गोष्टी कन्सिडर करतो? फक्त ब्लाइंडली बसू नका. ऍज अ क्लासरूम सारखं तुम्ही अँसरेबल असणं गरजेचं आहे. मी तुम्हाला हे ऑनलाईन लेक्चर चालू होण्याअगोदर सांगितलं होतं की जरी ऑनलाईन लेक्चर असले तर तुम्ही किती सिरियसली ऐकणार आहात त्याच्यावरती सर्व गोष्टी डिपेंड आहेत. नाहीतर कुठेतरी बाहेर जाता जाता हेडफोन फक्त म्हणजे अटेंड करण्याचा पार्ट नको, प्रेझेंट असण्याचा पार्ट होणं गरजेचं आहे. सो पिरियड मध्ये कोणत्या गोष्टी कन्सिडर केल्या जातात आणि कोहरट मध्ये कोणत्या गोष्टी कन्सिडर केल्या जातात? बोला, जरा पटकन आन्सर सांगा. प्रेझेंट आहेत का सगळे? का फक्त अटेंड आहेत? अक्षता, अक्षता प्रेझेंट आहात का? कोहर्ट आहे सर. कोहर्ट आहे. हो एनी अदर? कोहर्ट कसं काय? सर, त्यामध्ये ग्रुप येते म्हणजे इंडिव्हिज्युअल ग्रुप आहे एज वाईज 0 to 1 असं त्यामध्ये. कोहर्ट मध्ये आपण काय कन्सिडर करतो, कशासाठी आपण कधी कोहर्ट म्हणतो? Group of the people having the same experience at the हॅव्हिंग द same सेम. time. म्हणजे कॉमन असणार. हा, They ऍट द have, ऍट द सेम टाइम हे इम्पॉर्टंट आहे. मग सेम टाइम साठी कोणते दोन फॅक्टर आपण कन्सिडर करतो? इन period फर्टिलिटी. बघतो ना. हा, मग तो जो पिरियड आहे तो करस्पॉन्डिंग कोणता असतो? एकतर बर्थ असतं किंवा एकतर मॅरेज असतं. हो बरोबर. सो इथं आपण ज्यावेळी कन्सिडर करत आहे त्यावेळी कुठे आपण इथं कॉमन बर्थ किंवा असं काय म्हणलेलं आहे का? इन द इयर काय करतो हे आपण?
पिरियड आहे पिरियड इन द इयर म्हणजे हा. सेम पिरियड मध्ये टाइमला इयर पिरियड येतं. इन द इयर तो सो हे कोणतं आहे पिरियड आहे. पिरियड ओके. आहे. ओके. ओके. सो हा फर्स्ट वन झाला एज स्पेसिफिक डेथ रेट. ऑब्व्हियसली हे मेल फिमेल नुसार सेपरेटली फाईन करता येईल, याचे फॉर्म्युले काय देण्याची गरज नाही. मेलचं डेथ रेट फाईन करायचं असेल तर ऑब्व्हियसली पर्टिक्युलर एज ग्रुपमध्ये मेल डेथ किती आहेत आणि पर्टिक्युलर एज ग्रुपचं पॉप्युलेशन फॉर मेल किती आहे हे आता रेशो घेतला की आपल्याला करस्पॉन्डिंग रेट्स हा फाइंड होईल करस्पॉन्डिंग. ओके. आफ्टर दॅट अदर काही युजफुल मेजर्स आहेत की जे मॉर्टॅलिटीचे आहेत, त्यामध्ये इन्फंट मॉर्टॅलिटी रेट हा इम्पॉर्टंट एक आहे. ओके. सो द ग्रुप्स ऑफ पॉप्युलेशन विच आर at risk of dying are newborn, infant and mother in the reproductive age. सो दोन गोष्टी बऱ्याच वेळा ऑब्झर्व होत असतात की ज्यावेळी करस्पॉन्डिंग डिलिव्हरीचं टायमिंग असतं त्यावेळी करस्पॉन्डिंग एकतर बेबी डेथ होणं किंवा मदर डेथ होणं किंवा बोथ ऑफ या गोष्टी थोड्याशा कॉम्प्लिकेशन मध्ये लाईज होत असतात. सो आता सिझरिंग हा एक ऑप्शन निघालेला आहे की ज्याच्यामध्ये बऱ्याच वेळा मग डॉक्टरांशी ज्यावेळी डिस्कस होत असतं त्यावेळी हे कॉम्प्लिकेशन आहेत किंवा असे आहेत त्यामुळे सिझरचं डिसिजन घेता का वगैरे वगैरे ह्या गोष्टी होत असतात. तर तो डेथ रेट जो आहे तो एक काउंटेबल डेथ रेट आहे आणि ते फाईन करण्यासाठी जे आपण यूज करतो मेजर्स ते अशा पद्धतीने. So, conventionally, infant mortality rate is defined as the number of death under age 1 during a specified period divided by the number of live births in the same period and usually expressed per 1000 births. Obviously, हे per 1000 births ते आपण find करतो. So, number of death under 1 year in year, number of live births in the same year. So, same year मध्ये जे live births आहेत ते आपण तिथं count करतो. Also, the risk of dying during the first year of life is not uniform. So, पहिल्या वर्षामध्ये सुद्धा जे काही डेथ ऑकर होतात ते सुद्धा युनिफॉर्मली नाहीत. युनिफॉर्मली म्हणजेच काय तर ऑल ओव्हर मंथ साठी सेम अशा पद्धतीने आपल्याला ऑब्झर्व होत नाही. तर ते कसं काय होतं की स्टार्टिंगचे जे काही दिवस असतात त्यामध्ये डेथ रेट हाय असण्याची पॉसिबिलिटी जास्त आहे. सो ते परत बायफर्गेट केलं जातं. द रिस्क इज द मॅक्झिमम सून आफ्टर बर्थ अँड डिक्रीज स्लोली ड्युरिंग द अर्ली वीक्स. द कॉजेस ऑफ इन्फंट deaths tend to the different from those which occur later. So for this reason, infant mortality rate is often divided into two parts based on the intensity of risk of mortality. आणि ते जे दोन पार्ट आहेत त्यामध्ये करस्पॉन्डिंग आपल्याला पहिला जो आहे तो द फर्स्ट 4 वीक्स करस्पॉन्डिंग पहिले 4 वीक किंवा पहिला 1 महिना याच्यामध्ये आपण ह्या गोष्टी पाहतो की जी डेथ जे आहे त्याचं प्रमाण जे आहे ते जास्त आहे. सो तो डेथ रेट फाईन करण्यासाठी आपल्याला निओनेटल मॉर्टॅलिटी रेट आपण फाईन करत असतो. सो निओनेटल मॉर्टॅलिटी रेट फाईन करण्यासाठी फॉर्म्युला जो आहे तर डेथ ऑफ बेबीज लेस दॅन 4 वीक्स ओल्ड divided by number of live births in the same year into 1000. सो पर्टिक्युलर इयर साठी जेव्हा आपण काउंट करत असतो ऑब्व्हियसली 2001 मध्ये जो काउंट केलेला आहे तो इथे व्हॅल्यू इथे फाइंड केली आहे. सो 8.7 इज अप्रॉक्सिमेटली इक्वल टू 9. सो 1000 बेबीज मध्ये 9 बेबीज जे आहेत ते करस्पॉन्डिंग ड्युरिंग द टाइम पिरियड 0 to 4 वीक्स याच्यामध्ये डेथ होतात. याच्यावरती पुन्हा परत वर्कआउट करणं गरजेचं आहे. मग त्या डेथ होण्याचे पाठीमागचे रिझन्स कोणते आहेत, मग ते रिझन्स कशा पद्धतीने अवॉइड करता येतील, त्यासाठी पहिला काही प्रिकॉशन घ्यावे लागतील का. कारण की जर समजा 0 to 4 वीक्स मध्ये जरी डेथ होत असले तर ह्याच्यासाठी टाइम पिरियड जो आहे तो प्रिव्हियस 9 मंथचा टाइम पिरियड सुद्धा त्याच्यामध्ये त्याला कारणीभूत असू शकतो किंवा हेल्थ ऑफ द मदर ही सुद्धा कारणीभूत असू शकते. तर असे जे काही रिझन्स आहेत ते आयडेंटिफाय करून त्याच्यावरती पुन्हा परत कशा पद्धतीने उपाययोजना करता येतील हे पाहणं सुद्धा गरजेचं असतं आणि ह्यासाठी ह्या गोष्टी फाइंड करणं इम्पॉर्टंट आहे. ओके. सो आफ्टर दॅट हे 4 वीक म्हणजे किंवा 1 महिन्यासाठीचा डे झाला आणि त्यानंतरचा जो आहे तो पोस्ट निओनेटल मॉर्टॅलिटी रेट जो आहे तो फाइंड केला जातो. सो डेथ इन्फंट आफ्टर 4 वीक्स इज टर्म एज post-neonatal mortality and is defined as death of babies
aged 4 to 52 weeks. So 1 year consiस्ट ऑफ 52 वीक्स, त्यामुळे 4 वीक पासून ते 52 वीक्स पर्यंत त्या टाइम पिरियड मध्ये काही डेथ होणार आहेत ते पोस्ट न्यूनेटल मॉर्टॅलिटी रेट मध्ये आपला काउंट फाइंड करता येतो. आणि हा जो काउंट आहे तो 1.7 म्हणजे फॉर केरळासाठी 2001 म्हणजे अप्रॉक्सिमेटली इक्वल टू 2 च्या फॉर्म मध्ये आपल्याला इथे हे ऑब्झर्व होईल. सो हे युनिफॉर्म नाही, हे इथंच ऑब्झर्व होतं, त्यामुळे आपल्याला हे दोन्हीही बायफर्केट करून काउंट करणं गरजेचं आहे. ओके, आफ्टर दॅट नेक्स्ट युजफुल मेजर्स जे आहेत ते कॉज स्पेसिफिक डेथ रेट. आता कॉज स्पेसिफिक डेथ रेट म्हणजे काय, तर करस्पॉन्डिंग पर्टिक्युलर डिसीजमुळे जर डेथ जर झाले असतील तर आपण कॉज स्पेसिफिक डेथ रेट हे आपण करू शकतो. आता फक्त डिसीज हेच फक्त कन्सिडर करून चालणार नाही, कॉज कोणताही असू शकतो. समजा मे बी ऍक्सिडेंटल हा सुद्धा एक कॉजच आहे. सो ऍक्सिडेंटमुळे होणारे डेथ सुद्धा आपल्याला ह्या कॉज स्पेसिफिक डेथ रेट मध्ये काउंट करता येतील. आणि पुन्हा परत याचा यूज हा पुन्हा परत पॉलिसी असेल किंवा काय डिसिजन मेकिंग साठी ह्याच्यासाठी हा यूज केला जातो. सो कॉज स्पेसिफिक डेथ रेट फाइंड करण्यासाठी फॉर्म्युला जो आहे तो या पद्धतीने डेव्हलप केलेला आहे. नंबर ऑफ डेथ इन अ इयर ड्यू टू पर्टिक्युलर कॉज डिवायडेड बाय मिड इयर टोटल पॉप्युलेशन. सो मिड इयर टोटल पॉप्युलेशन आणि नंबर ऑफ डेथ इन अ इयर ड्यू टू अ पर्टिक्युलर कॉज हे त्याचा आपण करस्पॉन्डिंग यूज करून रेट फाइंड करता येतो. सो कॉज स्पेसिफिक डेथ रेट्स कॅन बी सेपरेटली कम्प्युटेड बाय एज अँड सेक्स. ऑब्व्हियसली पर्टिक्युलर एज अँड सेक्स साठी सुद्धा आपल्याला हे डिफरंटली फाइंड करता येऊ शकतील. आता याच्यामध्ये एक्झाम्पल म्हणत आता आपण कोविडचा जो काही रेट आपल्याला सध्या आपल्याला समोर जे काही नंबर्स येतात ते बाय युझिंग दिस फॉर्म्युलेज आहेत ऑब्व्हियसली. After that, another measure which express the number of deaths due to the particular cause as a proportion of all deaths, as a proportion of all deaths is called cause specific death ratio. So इथं जो फाइंड करतोय तो आपण रेट फाइंड करतोय. काय फाइंड करतोय आपण इथं, रेट. आणि ज्यावेळी करस्पॉन्डिंग आपल्याला रेशो फाइंड करायचा आहे त्यावेळी टोटल डेथ जे आहेत त्या कन्सिडर करणं गरजेचं आहे. सो प्रोपोर्शन ऑफ ऑल डेथच्या रिलेटेड कॉज डेथ पर्टिक्युलर कॉजने झालेल्या डेथ्स आहेत ते फाइंड करण्यासाठी कॉज स्पेसिफिक डेथ रेशो आपण फाइंड करतो. सो रेट आणि रेशो याच्यामध्ये येणारा डिफरन्स हा येतो तुम्हाला क्लिअर होईल. ओके, तो वरती मी 6 टेबल 6.1 चा जो रेफरन्स दिला होता तो टेबल तुम्हाला इथे दिलेला आहे. त्या टेबल्स मध्ये एज ग्रुप्स दिलेले आहेत. ऑब्व्हियसली फर्स्ट एज ग्रुप हा बिलो 1 साठी कन्सिडर केलेला आहे. आफ्टर दॅट 0 to 4 म्हणजे 5 एजचा डिफरन्स असणारे एज ग्रुप डिफाईन केलेले आहेत. आणि त्या एज ग्रुपमध्ये असणारे परस्पॉन्डिंग टोटल पॉप्युलेशन दिलेलं आहे. आफ्टर दॅट नंबर ऑफ डेथ्स दिले आहेत. सो नंबर ऑफ डेथ्स डिवायडेड बाय टोटल पॉप्युलेशन इंटू 1000 केल्यानंतर जो मिळणारा डेथ जो रेट जो असणार आहे तो आपला एज स्पेसिफिक डेथ रेट, कारण की इथं एज ग्रुप वाईज आपल्याला पॉप्युलेशन इथं डिफाईन केलेलं आहे. आफ्टर दॅट पर्टिक्युलर जेंडर वाईज आपल्याला फाईन करायचं असेल तर मेलसाठी आपल्याला डिफरंट, फिमेलसाठी डिफरंट या फॉर्म मध्ये सुद्धा आपल्याला इथं ऑब्झर्व होईल. ओके, सो ते रेट सुद्धा तुम्हाला इथं दिलेले आहेत. आता हे सर्व मी केरळसाठी दिलेलं आहे आणि तुम्हाला प्रॅक्टिकल मध्ये असेल ते फक्त स्टेट चेंज केलेलं असेल त्या डेटा सेटसाठी तुम्हाला ह्या व्हॅल्यू सांगेल. कॅल्क्युलेशन इज व्हेरी इझी, फक्त कॅल्क्युलेशन कम्प्लीट करणं गरजेचं आहे. आणि मी तुम्हाला सांगितलं जे काही कॅल्क्युलेशन करायचं ते एक्सेल वरती करून त्याचे टेबल जे आहेत ते त्या पद्धतीप्रमाणे ऍज इट इज जरी घेतले आणि तुम्ही वर्ड फाईल जरी बनवली तरी सुद्धा नो प्रॉब्लेम. ओके, आफ्टर दॅट कॉस्ट स्पेसिफिक डेथ रेट्स आणि rates and ratio computed for the state of Kerala in 1991 are provided in table 6.2. Corresponding different causes मुळे झालेल्या डेथ जे आहेत ते नंबर ऑफ डेथ्स, आफ्टर दॅट करस्पॉन्डिंग कॉस्ट स्पेसिफिक डेथ रेट मध्ये आपण पहिल्यांदा पॉप्युलेशन घेतो. सो टोटल पॉप्युलेशन जे आहे ते 1991 साठी पॉप्युलेशन सुद्धा दिलेलं आहे. आफ्टर दॅट ज्यावेळी कॉस्ट स्पेसिफिकेशन डेथ मध्ये आपल्याला रेशो फाइंड करायचा आहे, रेशो फाइंड करण्यासाठी रेट फाइंड करण्यासाठी टोटल पॉप्युलेशन घेतो आणि रेशो फाइंड करण्यासाठी आपल्याला टोटल डेथ्स घेतो. सो त्या टोटल डेथ्स ज्या आहेत त्या सुद्धा तुम्ही इथं प्रोव्हाइड केलेल्या आहेत. त्यानुसार ह्या व्हॅल्यू सुद्धा आपल्याला फाइंड करता येते.
After that, distribution of deaths in India by top 10 major causes. So different causes हे डेथ साठी अफेक्टेड करतात किंवा डेथ हा डिफरंट कॉजेसमुळे होतात, परंतु त्यातले काही टॉप 10 जे आहेत की म्हणजे मेजॉरिटी व्हॅल्यूज त्यांच्या ज्या लाईव्ह झालेल्या आहेत त्याच्यामध्ये आपल्याला जे टॉप 10चा डेटा जो आहे तो सुद्धा समराईज इथं दिलेला आहे. आणि ऑब्व्हियसली टॉप 10 मध्ये कॉज स्पेसिफिक डेथ रेशो जो आहे तो सुद्धा इथं फाइंड केलेला आहे. ओके, हा जो रिपोर्ट आहे तो करस्पॉन्डिंग 2001 ते 3 या पर्टिक्युलर इयर साठी आहे. आणि जो डिस्प्ले केलेला आहे तो 2009 मध्ये हा डेटा जो आहे तो डिस्प्ले केलेला आहे. सो युजफुल मेजर्स मध्ये आपण जे मेजर्स पाहिले आहेत त्यामध्ये करस्पॉन्डिंग इन्फंट मॉर्टॅलिटी रेट, त्याच्यामध्ये परत 4 वीकच्या पेक्षा कमी एज असणारे जे बेबीज आहेत त्यांचा डेथ रेट, ती व्हॅल्यू जी आहे ते आपण निओनेटल मॉर्टॅलिटी रेटने फाइंड करतो आणि पोस्ट निओनेटल मॉर्टॅलिटी रेट हे फाइंड करतो. आफ्टर दॅट कॉज स्पेसिफिक डेथ रेट्स आणि कॉज स्पेसिफिक डेथ रेशो ह्या सर्व मेजर्स जे आहेत हे आपण मॉर्टॅलिटीसाठी यूज करतो. आफ्टर दॅट नेक्स्ट वन जे आहे ते मॅटर्नल मॉर्टॅलिटी रेशो. मॅटर्नल मॉर्टॅलिटी रेशो. So maternal mortality ratio is a widely used type of cause specific mortality rate. Actually हे maternal mortality rate हे कशाचे टाइप आहे तर cause specific mortality rate representing approximately the risk of dying as a result of complication of pregnancy, childbirth, puerperal. This ratio is generally defined as the number of deaths due to puerperal causes per 1 lakh live births. Per 1 lakh live births. Obviously, puerperal deaths म्हणजे ते पुन्हा परत डिलिव्हरीचा पार्ट जो आहे तो त्याच्या रिलेटेड येणारी टर्मिनॉलॉजी आहे. सो प्युरेपल बर्थ मध्ये मग मदरची पिन आहे आणि करस्पॉन्डिंग डेथ ऑफ द प्युरेपल कॉजेस. प्युरेपल कॉजेस म्हणजेच काय बघा, डेथ दॅट ऑकर टू मदर विदिन 42 days ऑफ डिलिव्हरी ड्यू टू कॉजेस असोसिएट विथ द प्रेग्नन्सी अँड चाइल्ड बर्थ. म्हणजे ज्या मदरची डेथ जी आहे ती 42 days मध्ये आफ्टर डिलिव्हरी टाइम पिरियडच्या नंतर होते ते आपण ह्या इथं पर्टिक्युलरली काउंट केलं जातो. सो हा जो पार्ट आहे तो कॉज स्पेसिफिक मॉर्टॅलिटी रेट रिलेटेड पार्ट आहे. आणि याच्यामध्ये डिनॉमिनेटर मध्ये येणारा पार्ट जो करस्पॉन्ड नंबर ऑफ लाईव्ह बर्थ इन द सेम इयर. सो लाईव्ह बर्थ जे आहेत ते इथं आपण काउंट करतो. ओके, आफ्टर दॅट मॅटर्नल मॉर्टॅलिटी ही 2011 साठी जी केरला साठी फाईंड केलेली आहे इन द इयर 2007-9 81 आहे. म्हणजे पर 1 lakh बेबीज मध्ये 81 हे आपल्याला ऑब्झर्व होते. आणि ऑब्व्हियसली मी थोड्या वेळापूर्वी पण सांगितलं आहे काही रेशो जे आहेत ते 1000 साठी, काही 100 साठी, काही 1 lakh मध्ये. सो 1 lakh साठी हे पर्टिक्युलरली व्हॅल्यूज. आफ्टर दॅट द डिनॉमिनेटर जर चेंज केला तर आपल्याला रेट मिळेल आणि तो रेट हा या फॉर्म मध्ये असेल. इफ द डिनॉमिनेटर युजेस द नंबर ऑफ मॅरिड वुमन देन द मेजर्स इज कॉल्ड मॅटर्नल मॉर्टॅलिटी रेट. मॅटर्नल मॉर्टॅलिटी रेट. सो रेट साठी आरटी यूज केलेलं आहे, MMRT. आणि आरटी सुद्धा फाईन करत असताना डेथ ऑफ ड्यू टू puerperal causes, death that occurs to mothers within 42 days of delivery due to causes associated with the pregnancy and childbirth during a year. आणि नंबर ऑफ मॅरिड वुमन एज, ऑब्व्हियसली मॅरिड वुमन मध्ये आपण पर्टिक्युलरली चाइल्ड बेरिंग एज ग्रुप जो आहे तो 15 to 49 हा कन्सिडर करतो. त्यासाठी जर आपण
डिनॉमिनेटर चेंज केल्यानंतर येणारी जी व्हॅल्यू आहे ते रेटसाठी असेल. येणारी व्हॅल्यू जी आहे ते रेटसाठी. ऑब्व्हियसली कारण काय काय एक लक्षात येते का बघा, कुणाची डेथ होऊ शकते तर ह्या एज ग्रुपमध्ये असणाऱ्या वुमनचीच डेथ होऊ शकते इन पर्टिक्युलर कॉजसाठी. मग टोटल जे पॉप्युलेशन जे आपण हे कन्सिडर केलेलं आहे वुमनचं, त्यामुळे इथे जो फाइंड होणार जो आहे तो आपल्याला काय मिळणार आहे, रेट मिळणार आहे. ओके. आफ्टर दॅट नेक्स्ट वन जो आहे ते लाईफ टेबल्स आहेत. सो लाईफ टेबल्स मध्ये आपल्याला 11 कॉलम्स हे ऑब्झर्व होतात. लाईफ टेबलचा यूज हा साठी किंवा डिफरंट एज ग्रुप मध्ये लाईव्ह बर्थ किती असतील याच्यासाठी सुद्धा याचा यूज केला जातो. लाईफ टेबल मध्ये बद्दल कोणाला माहित आहे का? त्याच्या आधी हा वर्ड यूज झालेला आहे का किंवा तुम्ही पाहिलेला आहे का? बोला येस नो. नाही सर. लाईफ टेब नाही. बरोबर. काही जणांना ओपन बुक साठी हा क्वेश्चन वगैरे दिलेला होता. बरोबर. सो त्यावेळी ते करस्पॉन्डिंग डिस्कशन साठी आले होते, त्यावेळी त्यांना मी सांगितलं होतं. सो लाईफ टेबल अंडरस्टँडिंग होण्यासाठी पहिल्यांदा त्याचे जे कॉलम्स आहेत ते अंडरस्टँडिंग झाले पाहिजे आहेत. कारण की डिफरंट लाईफ टेबल्स हे आपल्याला अवेलेबल्स आहेत. त्या डिफरंट लाईफ टेबल्स मध्ये जनरली कॉमन 11 कॉलम्स असतात आणि ते 11 कॉलम्स कशा पद्धतीने आहेत किंवा त्यामध्ये डिफाईन केलेल्या व्हॅल्यू ज्या कोणत्या आहेत ह्या जर क्लिअर झाल्या तर आपल्याला त्यानुसार आपल्याला प्रिडिक्शन व्हॅल्यू जे आहेत ते फाइंड करता येतात. सो ओके. सो मॉर्टॅलिटी मध्ये जर इम्पॉर्टंट पार्ट कोणता असेल तर लाईफ टेबल्स आहेत. याच्यामध्ये द स्टॅटिस्टिकल मॉडेल विच कंबाइन्स द मॉर्टॅलिटी रेट्स ऑफ पॉप्युलेशन ऍट डिफरंट एजेस into सिंगल सेटअप इज कॉल्ड अ लाईफ टेबल. लाईफ टेबल म्हणजे कॉम्बिनेशन ऑफ द मॉर्टॅलिटी रेट्स. Life tables are principally used to measure the level of mortality of a population at different ages in a probabilistic concept. So इथे प्रोबॅबिलिटीचा यूज केला जातो. प्रिव्हियस याच्यामध्ये क्रूड डेथ रेट फाइंड करत असताना प्रोबॅबिलिस्टिकचा यूज केला गेलेला नव्हता, पण इथे प्रोबॅबिलिस्टिकचा यूज केला जातो. ओके. द लाईफ टेबल इज अ पॉवरफुल टूल फॉर अनालिसिस ऑफ मॉर्टॅलिटी and provides the most complete and exact way of comparing the mortality of different population or groups. So लाईफ टेबलचा यूज करून आपल्याला डिफरंट पॉप्युलेशन असतील किंवा ग्रुप्स असतील याचं कम्पॅरिझन आपल्याला करता येतं corresponding to mortality. It is generally used by the public health workers. Obviously पॉलिसीज मेकर जे आहेत ते मेजॉरिटी त्याचा यूज करतात. तुम्हाला व्हेरी वेल नोन आहे की ऍक्च्युरीज हा एक पार्ट आहे की ऍक्च्युरीज मध्ये सुद्धा आपल्याला जॉब ऑपॉर्च्युनिटीज आहेत आणि ऍक्च्युरीज साठी एक्झाम्स असतात. तुमच्या वेलकम फंक्शनच्या वेळी एक आपली प्रिव्हियस स्टुडंट्स जिने की ऍक्च्युरीचा एक पेपर क्वालिफाईड झाले होते, तिने सुद्धा इन्फॉर्मेशन त्यावेळी सांगितले आहे. सो जर कोणी काही इंटरेस्टेड असतील तर त्या दृष्टिकोनातून तुम्ही प्रयत्न करणं गरजेचे आहे. सो ती एक बिग ऑपॉर्च्युनिटी आहे. तुम्ही जर समजा एक 3-4 पेपर जरी क्रॅक केले तरी तुम्हाला चांगल्या पद्धतीचे पॅकेजेस अवेलेबल आहेत किंवा तुम्हाला चांगले कॉल्स येऊ शकतात. ओके. सो त्या दृष्टिकोनातून सुद्धा तुम्ही तयारी करणं आवश्यक आहे. ओके. So public health workers, demographers, actuaries, and many others in studies of durability and population growth, as well as making projections about population size, and also in studies of widowhood किंवा orphanhood, length of married life, length of working life, etc. So obviously ह्या डिफरंट गोष्टीसाठी सुद्धा आपल्याला लाईफ टेबलचा यूज करता येतो. लाईफ टेबल आर जनरली कन्स्ट्रक्टेड फॉर 2 टाइप्स. जनरली 2 टाइप्स मध्ये आपल्याला ऑब्झर्व होतात. त्यामध्ये इफ लाईफ टेबल इन्फॉर्मेशन इज गिव्हन फॉर इच इयर ऑफ एज, प्रत्येक वर्षी जर इन्फॉर्मेशन दिली असेल तर त्याला आपण कम्प्लीट लाईफ टेबल म्हणतो. जर समजा करस्पॉन्डिंग यूज एज ग्रुप जर दिले असतील तर त्याला आपण करस्पॉन्डिंग ऍब्रिज्ड लाईफ टेबल म्हणतो. अब्रिज्ड लाईफ टेबल आणि अब्रिज्ड लाईफ टेबल हे एज ग्रुपसाठी असतं. त्यानंतर करस्पॉन्डिंग अब्रिज्ड लाईफ टेबल्स आर कॉमनली युज्ड by demographers if one constructed a life table based on the occurrence of death with a cohort. आता occurrence of death with a cohort म्हणजे
समजा सेम बर्थ वाले असतील, सेम मॅरेज वाले असतील किंवा सेम कोणता तरी एक क्रायटेरिया घेतला असेल तर अकॉर्डिंग विथ द विदिन अ कोहरट हा पार्ट असेल तर of individual born in the same year or a group of years, it is called a cohort life table. ओके, सो कोहरट आणि पिरियड मध्ये का डिफरन्स विचारला होता हे तुम्हाला आता क्लिअर झालं असेल. तर लाईफ टेबल मध्ये जनरली 2 पार्ट्स आहेत, एक कम्प्लीट, त्यानंतर अब्रिज्ड लाईफ टेबल, त्यानंतर अब्रिज्ड टाईप टेबल मध्ये पुन्हा परत कोहरट लाईफ टेबल, त्यानंतर पिरियड लाईफ टेबल. Assume a hypothetical cohort and is based on experiences of age specification rates of a particular period and is normally used in a mortality analysis. The great advantage of a life table is that it provides measures which are not affected by differences in the age structure. सो लाईफ टेबलचे जे काही व्हॅल्यूज आपल्याला मिळतात त्याच्यावरती एजचा डिफरन्स असणाऱ्या व्हॅल्यूज जे आहेत तिथं अफेक्टेड होत नाहीत. सो डिफरंट टाईपचे जरी लाईफ टेबल्स असले तर त्याच्यामध्ये कॉमन पार्ट असणारा मी थोडं तुम्हाला सांगितलं 11 कॉलम्स आहेत आणि ते कोणते कॉलम्स आहेत हे सुद्धा आपल्याला पाहता येईल. Whatever the type of life table, the definition of various life tables functions remains the same. The basis of the table is a set of probability of dying. So probability dying हे आपल्याला बेस आहे. याच्यामध्ये QNX हे काय आहे तर प्रोपोर्शन ऑफ इंडिव्हिज्युअल अलाइव्ह at age 6 who die before reaching age X plus N. तो जो व्यक्ती X या एज साठी अलाय आहे किंवा तो जिवंत आहे तो X plus N एज च्या पूर्वी डाय होण्याची प्रोबॅबिलिटी जी आहे त्याच्या ही QNX च्या फॉर्म मध्ये दिलेली असते आणि त्या प्रोबॅबिलिटी नुसारच आपल्याला नंबर सुद्धा फाइंड करता येतो. सो हे अंडरस्टँडिंग होणं गरजेचं आहे की लाईफ टेबल मध्ये ऍक्च्युअली बिफोर दॅट टाइमच्या अगोदर म्हणजे बिफोर टाइमच्या डाय जे आहेत ते नंबर्स आपल्याला काउंट करता येतात बाय युझिंग दिस प्रोबॅबिलिटी. सो QNX ही क्वांटिटी ही प्रोबॅबिलिटी साठी आपल्याला यूज करता येते. ओके, आफ्टर दॅट जे 11 कॉलम्स जे आहेत युजली लाईफ टेबल्स कन्सिस्ट 11 कॉलम्स विच आर डिफाइन्ड ॲज फॉलोज. ते कशा पद्धतीने आहे, पहिला जो कॉलम आहे तो एज डिफाईन केला जातो आपल्याला एक्स ने विच इज द इनिशियल एज ऑफ द एज interval. The abridged life tables, the interval length 5 years इंटरवल आहे विथ द एक्सम ऑफ इनफॅक्ट. आता पहिला जो करस्पॉन्डिंग ज्या आपण लाईफ टेबल्स पाहिले आहेत त्या ज्या व्हॅल्यूज आहेत त्याच्यामध्ये प्रिव्हियस जो एज स्पेसिफिकेशन डेथ रेट जे फाईन केलं त्यामध्ये सुद्धा आपण बघितले की पहिली जी केस आहे ती 1 इयर बिलो साठी आपण बघतो आणि त्यानंतरच्या परतचे जे केसेस आहेत त्यामध्ये 5 इयरचा गॅप असणारे व्हॅल्यूज बघतो. सो इयरली चाइल्डहुड इयर्स 4 इयर्स एज ग्रुप्स अँड द लास्ट इंटरवल इज ओपन एंडेड. सो लास्ट इंटरवल सुद्धा ओपन हा पार्ट जो आहे एक्स साठीचे कशासाठी फॉर 1 लाख पर्सन 1 लाख पर्सन साठी
त्यावेळी जिवंत असणारे जो काउंट आहे तो LX ने आपण डिफाईन करतो, कारण की LXच्या बेसवरतीच आपण प्रोबॅबिलिटीज फाईंड करतो. हॅलो, आवाज येतोय का? हो हो सर. सर. नेटवर्क प्रॉब्लेम डिस्कनेक्ट झालं होतं. आय थिंक स्क्रीन पिन शेअर नाही ना? नाही सर. नाही. ओके ओके, जस्ट अ मिनिट. ओके, स्क्रीन आहे विजिबल आता? हो आहे. ओके. सो फोर्थ वन टर्म जी आहे ती करस्पॉन्डिंग 1,00,000 मध्ये सर्वायवल असणारे पर्सन जे आहेत ते इंडिकेट केलेले असतात. आफ्टर दॅट द नेक्स्ट वन टर्म जी आहे ती DNX ने डिफाईन केली जाते. नंबर ऑफ डेथ इन एज इंटरवल. आफ्टर दॅट LNX, capital LNX, number of persons year lived in एज इंटरवल, करस्पॉन्डिंग पर्टिक्युलर एज ग्रुप मध्ये लाईव्ह असणारे पर्सन्स हे इंडिकेट केले जातात. आफ्टर दॅट SNX जे आहे ते द प्रपोर्शन ऑफ लाईफ टेबल पॉप्युलेशन इन एज ग्रुप. द प्रपोर्शन ऑफ लाईफ टेबल पॉप्युलेशन इन एज ग्रुप हू आर अलाइव्ह N years later. युजली नोटेशन SNX म्हणजे आफ्टर दॅट N years अलाइव्ह असणाऱ्यांची संख्या इथं आपण फाईंड करतो. आफ्टर दॅट TX, number of person years lived at age X and older, usually notation as a TX, म्हणजे X एज वाले किंवा त्यापेक्षा ओल्डर असणाऱ्याची संख्या इथं आपण फाईंड करतो. आफ्टर दॅट EX, एक्सपेक्टेड ऑफ लाईफ ऍट एज X, म्हणजे X एज असताना आणखीन किती एक्सपेक्टेड लाईफ आहे ही आपण EX ने फाईंड करतो. समजा बाय एक्झाम्पल आता पर्टिक्युलर कोणताही कॅन्डिडेट घेतला की समजा एज त्याचं 32 वगैरे असेल तर त्याचं एक्सपेक्टेड लाईफ किती आहे हे आपण EX मध्ये फाईंड करतो. ओके. आफ्टर दॅट द AXN, अवरेज नंबर ऑफ इयर्स लाईव्ड इन द एज इंटरवल X plus N by those dying during that age interval, usual notation ANX. Last one is the probability of the survival between exact age X and X plus N, defined as PNX 1 minus QNX. ऑब्विसली जर समजा डेथची प्रॉबिलिटी आपण जर क्यू ने डिफाईन केली असेल तर लाईव्हची जी प्रॉबिलिटी आहे ती फाईंड करण्यासाठी आपल्याला PNX यूज करतो. सो हे 11 नोटेशन जे आहेत ते थोडेसे क्लिअरली एकदा रीड करा. जर कोणते काय समज नसतील तर पुन्हा एकदा तुम्ही विचारू शकता. इथं तुम्हाला क्लिअरली अंडरस्टँडिंगसाठी डिफाईन केलेला आहे. ओके. आता हा लाईफ टेबल जो आहे तो ब्रिज लाईफ टेबल कशा पद्धतीने असतो किंवा काय वगैरे त्याचं एक आपण
व्ह्यू पाहू आणि आपण थांबूया. ओके. सो 1 मिनिट. टेबल विजिबल आहे का? हो सर. Okay, so a bridge life table based on the death and population of for Kerala 2001 मेल साठी दिलंय. कशासाठी दिलंय? फक्त हा मेल साठी दिलेला आहे. सो एज जे आहे ते डिफाईन केलेले आहेत. ब्रिज टाईप टेबल असल्यामुळे एज ग्रुपच्या फॉर्म मध्ये म्हणजे पर्टिक्युलर इच अँड एव्हरी एज साठी दिलेलं नाही. आफ्टर दॅट जे फाइंडिंग व्हॅल्यूज आहेत ह्या तुम्ही ऑब्झर्व करू शकता. सो एक्सपेक्टेड जे एज आहे ते अल्टिमेटली इथं फाइंड होतं लास्ट वन. तो इथं तुम्हाला एक ऑब्झर्व होईल की समजा ऍट अ झिरो एज एक्स म्हणजे जर झिरो एज असेल म्हणजे स्टार्टिंग बर्थ जर असेल तर एक्सपेक्टेड आहे की करस्पॉन्डिंग अप्रॉक्सिमेटली 70 वर्ष त्याचं आयुष्य असण्याची अपेक्षा आहे. तो तो 1 इयर पर्यंत गेल्यानंतर ते पुन्हा परत ग्रेटर दॅन द प्रिव्हियस वन. आफ्टर दॅट द लास्ट वन जर समजा 50 इयरचं जर कोण पर्सन असेल तर त्याचे एक्सपेक्टेड एज जे आहे ते मोर दॅन दॅट 24 असेल. म्हणजे 50 एज जर तुम्ही एकदा क्रॉस केलं तर त्यानंतर तुम्ही 24 वर्ष जगण्याची एक्सपेक्टेड. सो एक्सपेक्टेड इज व्हेरी वेल नोन टू ऑल. तर ह्या पद्धतीने आपल्याला हे टेबल जे आहेत ते यूज करता येतील आणि आपल्याला हे टेबल जे आहेत ते कन्स्ट्रक्ट सुद्धा करता येतील. त्यासाठी आपल्याला ह्या व्हॅल्यूज कशा पद्धतीने फाईंड करतात किंवा काय वगैरे आपण इन डिटेल्स मध्ये नेक्स्ट लेक्चर मध्ये बघूया. ओके. सो मला वाटतं प्रिव्हियस लेक्चरचा पार्ट आणि आजच्या लेक्चरचा पार्ट हा तुम्हाला मी शेअर करतो ग्रुपवरती. आणि उद्यासाठीच सांगितलं आहे की पिरॅमिड डायग्रॅम जे आहेत त्याचं विषय तुम्ही सर्वजण पाहून येणार आहात. सो होप दॅट की उद्या तुम्ही त्याविषयी आन्सर देणार आहात किंवा सांगणार आहात. ओके. हो सर. ओके. पुन्हा एकच कॅन्डिडेट फक्त. हो सर. हे दोन सोडून बाकीच्या सर्वांनी उद्या मला आन्सर द्यायचे. ओके. येस सर. ओके. ठीक आहे. थँक्यू फॉर जॉईनिंग. प्रेझेंट दिले नाही असे कोण असतील त्यांनी चॅट बॉक्स मध्ये नंबर सेंड करायचे.